हाय फ्रेंड्स, वेलकम टू माय घरकुल। आज आपण बघणार आहोत आपली नवीन लोखंडाची भांडी स्वयंपाक करण्यासाठी कशी तयार करायची। कधीही लोखंडाचं भांडं आणलं तर पहिलं ते हाताला काळं काळं असं लागतं। ते एक प्रकारचं त्यांनी ऑइलिंग केलेलं असतं। काही लोखंडाची भांडी ॲल्युमिनियम सारखी थोडी सफेद असतात किंवा काही अशी काळी असतात। तर यालाच आपल्याला क्लीन करायचं आहे। क्लीन तर करायचं, पण यावरती आपण सिझनिंगही करणार आहोत। म्हणजे अगदी तुम्ही नॉनस्टिकची जशी भांडी असतात तसं आपण या पॅनला बनवणार आहोत। यावरती तुम्ही डोसा वगैरेही बनवू शकता। व्हिडिओत आपण ते पुढे पाहणारी आहोत। आणि हो मैत्रिणींनो, आज पहिल्यांदाच चॅनलवरती आला असाल तर चॅनलला एकदा भेट द्या आणि व्हिडिओज आवडले तर सबस्क्राईब जरूर करा। तर सर्वात आधी आपलं जे डिश क्लिनिंगचं लिक्विड असतं त्याने आपल्याला हा पॅन छान क्लीन करून घ्यायचा आहे। तारेची घासणी तुम्ही वापरू शकता किंवा एखाद्या अशा स्क्रबनी क्लीन करू शकता। फक्त काय असतं त्यावरती ते जे एक तेलाचा थर असतो किंवा धूळ वगैरे बसलेली असती ती आपल्याला काढून घ्यायची आहे। छान हे घासल्यानंतर आपण याला धुवून घेणार आहोत। आणि हो, असंच एक नवीन मातीची भांडी किंवा तवा कसा वापरायचा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तर तोही एकदा जाऊन नक्की पहा। आता या पॅनला आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत। आता पॅन सुकेपर्यंत काय करायचं, एक मध्यम आकाराचा मी इथं कांदा घेतलाय आणि त्याला आपल्याला कट करून घ्यायचा आहे। कसाही चिरा, आपल्याला त्याच्याशी काही आपल्याला पदार्थात वगैरे टाकायचा नाही, ओबडधोबड चिरला तरी चालेल। आता ॲल्युमिनियम, नॉनस्टिक ही अशा प्रकारची भांडी आरोग्यासाठी खूप हानिकारक असतात। त्यात केमिकलयुक्त अशी कोटिंग्स असतात। त्यामुळं स्टील असो, माती असो किंवा लोखंडाची भांडी आपल्या रोजच्या आहारात, आपल्या रोजच्या स्वयंपाकात वापरणं कधीही योग्य। म्हणून तुम्ही अशी लोखंडाची भांडी तुमच्या स्वयंपाकघरात नक्की ॲड करा। आता इथं आपलं भांडं स्वच्छ मी करून घेतलंय आणि आता गरम करायला ठेवलं होतं आणि यात मी 3 चमचे चांगलं तेल टाकणार आहे। आणि तेल जे आहे ते आपल्याला या पॅनच्या सगळ्या आतील बाजूस लावून घ्यायचं आहे। आणि काय करायचं, गॅस थोडा मीडियम टू हाय फ्लेमवरतीच ठेवायचा आणि तेल चांगलं कडकडीत असं गरम करून घ्यायचं। तेल लावल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता आपलं पॅन छान तापलं आहे, मस्त धूर वगैरे निघतोय। तर या स्टेजला काय करायचं, आपण जो चिरून घेतलेला कांदा आहे तो या पॅनमध्ये टाकायचा। आता इथं मी पॅन हे करते, तुमची जर नवीन कढई असेल, नवीन तवा असेल तरी हीच प्रोसेस फॉलो करा। आणि आता आपल्याला हा संपूर्ण जो कांदा आहे या पॅनवरती मस्त काळा रंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे। यावेळेस आपल्या गॅसची फ्लेम ती मीडियम टू हायवरतीच राहू द्या। कांदा परतताना त्या कांद्याचा जो रस असतो तो सगळ्या आपल्या पॅनला लागल असं आपल्याला याला परतून घ्यायचं आहे। म्हणजे एक प्रकारे ही सिझनिंगच आहे की जे आपलं लोखंडाचं भांडं आहे ते आपण नॉनस्टिकचं बनवतोय। तर असं आपल्याला याला कांदा पूर्ण काळा करपेपर्यंत परतून घ्यायचा आहे। इथं आपला हा कांदा करपून झाला आहे। तर आता काय करायचं, गॅस बंद करायचा आणि या कांद्याला असंच आपल्याला ठेवून द्यायचं आहे। आता हे कांदा परतलेला हा पॅन आता मी सकाळी आता ही प्रोसेस केली आहे, तर उद्या सकाळपर्यंत आपल्याला ह्यात असंच ठेवायचं आहे। अजिबात कांदा काढायचा नाही किंवा हे पॅन स्वच्छ करायचं नाही। म्हणजे अगदी 24 तास आपल्याला हा कांदा यातच ठेवायचा आहे। आता बघू शकता 24 तासानंतर आता हा नेक्स्ट डे आहे। हा कांदा छान असा त्या पॅनवरती असं तेलकट म्हणा किंवा एक कोटिंग आल्यासारखं झालं आहे। आता काय करायचं, हा सगळा कांदा आपल्याला काढून घ्यायचा आहे। तो काही कामाचा नाही आहे, फेकूनच द्यावा लागतो। लोखंडी भांड्याचा फक्त एकच ड्रॉबॅक्स आहे की त्यात काही पदार्थ केले की ते काळे पडतात। म्हणून थोडंसं आपला हा पॅन सेट होईपर्यंत, हे भांडं सेट होईपर्यंत काही अशा टिप्स आहेत त्या मी पुढे सांगणार आहे की त्यानंतर तुम्ही तुमचे पदार्थ यात केले तर ते काळे जास्त पडणार नाहीत। आता काय करायचं, आपलं डिश क्लिनिंगचं लिक्विड आहे ते घ्यायचं आणि इथं मी पंती घेतली। आता दिवाळी होऊन गेली आहे, दिवाळीच्या ज्या राहिलेल्या पंत्या असतात ती घ्यायची, थोडीशी खिसून घ्यायची, त्याची जी पूड राहील त्यानी आणि ह्या लिक्विडनी आपल्याला हे पॅन स्वच्छ करून घ्यायचं आहे। या दिव्यांचा आणखीन एक छान असाच क्लिनिंगचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तर चॅनलला एकदा भेट द्या आणि तो व्हिडिओ जरूर पहा।
त्यात मी तांब्या पितळाची भांडी आणि क्लीन केली आहेत काही टिप्स सहित. तर आता आपल्याला याला छान क्लीन करून घ्यायचं आहे. कधी डोसे वगैरे करताना नॉनस्टिकचे तवे आपण बऱ्याच वेळेस पूर्वी वापरायचो की त्यावरती चिटकत नाही, परंतु हे अशी प्रोसेस लोखंडी तव्याला किंवा ह्या पॅनला जरी केलं तरी खूप इझिली आपले डोसे तयार होतात. इथं आपलं पॅन हे छान स्वच्छ झालं आहे. तर आता आपण यावरती काहीतरी पदार्थ बनवूयात. आता गॅसवरती गरम करायला ठेवलं आहे. सर्वात आधी थोडंसं आपल्याला तेल टाकायचं आहे आणि सगळ्या भांड्याला लावून घ्यायचं आहे. आता पहिल्यांदाच मी यावरती एखादा पदार्थ करते. तर फर्स्ट काय तर मी यावरती आज डोसा बनवणार आहे. आणि अशी लोखंडाची कढई किंवा पॅन असेल ना तर यावरती पहिलं चपाती, भाकरी, डोसा वगैरे असे पदार्थ बनवा. एकदा तुमचं हे भांडं थोडं सेट झालं की त्यानंतर मग तुम्ही एखादी भाजी वगैरे सुकी भाजी यावरती परतू शकता. म्हणजे ती जास्त काळी होत नाही. सुरुवातीला जर तुम्ही यावरती भाजी वगैरे बनवली तर ती हमखास काळ्या रंगाचीच होणार. म्हणून सुरुवातीला काही दिवस असे जे पदार्थ सांगितलेत मी ते बनवा. त्यानंतर ही भांडी एखाद्या भाजीला की जी भाजी शिजणार आहे त्यात करा. तुमची भाजी नक्कीच बघा काळसर रंग अगदी थोडा येईल, छान अशी भाजी तयार होईल. आता इथं पहा मी पहिल्यांदाच हा डोसा यावरती करते आणि खूप इझिली म्हणजे बनला तर आहेत. आता आपण बघूया की तो काही चिकटतोय का पलटतोय. हा पहा अगदी इझिली निघला हा. तर अशाच पद्धतीने तुम्ही पॅन किंवा तव्यावरती छान नॉनस्टिकच्या तव्यासारखी जशी आपण डोसे वगैरे बनवतो न चिकटता तशीच या भांड्यांवरती तुम्ही डोसे बनवू शकता किंवा थालीपीठ असो, भाकरी असो, चपात्या असो, खूप इझिली ती निघतात. आता हा पहिला डोसा तरी मी थोडासा जाड टाकला होता, परंतु नेक्स्ट आपण थोडा पातळ करून पाहूयात की तो निघतोय का चिकटतोय. तर हा पण इझिली मला असं वाटतंय की निघेल, कारण आपण डोसा ज्यावेळेस घालतो त्यावेळेसच लक्षात येतं की खाली चिकटतंय की नाही. 1-2 मिनिटानंतर तो व्यवस्थित असा शिजल्यानंतर पहा तुम्ही तोही खूप इझिली निघत आहे. तर अशीच ही लोखंडाची भांडी सुरुवातीला तुम्ही असे हे पदार्थ यावरती करा आणि त्यानंतर भाजी वगैरे बनवायला हे करा किंवा एखादी भाजी गरम करायची असेल, काही शेंगदाणे भाजायचे असतील, अशा गोष्टी सुरुवातीच्या काळात या लोखंडी भांड्यांवर करा. एकदा भांडं चांगलं सेट झालं की त्यानंतर तुम्ही त्यामध्ये भाजी बनवू शकता की जी काळी होणार नाही. म्हणजे मी ह्या माझ्या अनुभवानं सांगते. माझ्याकडे मी तळणीसाठी कढई केली होती. बरीच जुनी आहे लोखंडाची ही पहा. यात मी फक्त आधी भजे वगैरे काही कुरड्या पापड आपलं तळायचे असतील, परंतु एकदा आता ती सेट झाली आहे तर यावरती मी छोटी काही भाजी केली पटकन शिजवली जरी तरी ती काळी पडत नाही. म्हणून असं भांडं एकदा सेट झालं की त्यानंतर ते वापरू शकता. आणि हो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.